माणूस माझे नाव, माणूस माझे गाव, 10 दिशांच्या रिंगणात यापुढे माझी धाव। बिंदू मात्र मी शूद्र खरोखर, परी जिंकले सातही सागर, उंच गाठला गौरी शंकर, अग्नियान मम घेत चालले आकाशाचा ठाव, मीच इथे ओसाडावरती, नांगरी धरुनी दुबळ्या हाती, कनकनही जागवली माती, दुर्भिक्षाच्या छाताडावर हसत घातला घाव, ही शेते अनही सुख सदने, घुमते यातून माझे गाणे, रोज आळवित नवे तराने, मी दैन्याच्या विरुद्ध करतो क्षण क्षण नवा उठाव, सुकेच माझी मला बोचती, साहसास मम सीमा नसती, नवीन क्षितिजे सदा खुणावती, दूर दाट निविदात मांडला, पुन्हा नवा डाव मी, पुन्हा नवा डाव मी। महाराष्ट्राचे एक थोर सुपुत्र, भारतातील एक थोर सामाजिक कार्यकर्ता यांची ही हृदयस्पर्शी कविता। कुष्ठरोगींच्या सेवेत आपले जीवन व्यतीत करणाऱ्या मुरलीधर देवीदास आमटे म्हणजेच बाबा आमटे यांची आज जयंती। वर्धा जिल्ह्यातील हिंगणघाट शहरात बाबा आमटे यांचा सावकारकी असलेल्या घराण्यात जन्म झाला। वयाच्या अवघ्या 14व्या वर्षी त्यांना त्यांच्या वडिलांकडून बंदूक भेट म्हणून मिळाली आणि लहान मोठ्या जंगली प्राण्यांची शिकार करायचा छंद त्यांना जडला। शालेय शिक्षण पूर्ण झाल्यानंतर त्यांनी वर्धा येथून कायद्याचे शिक्षण पूर्ण केले। या दरम्यान त्यांची सेवाग्राम येथे राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्याशी भेट झाली आणि बाबा आमटे यांच्या जीवनाला नवीन कलाटणी मिळाली। पुढे त्यांनी भारतीय स्वातंत्र्य लढ्यात आपला सक्रिय सहभाग देखील नोंदवला। ते गांधीजींच्या विचारांनी इतके प्रभावित झाले की त्यांनी चरख्याचा स्वीकार केला आणि आजन्म खादीचेच कपडे घालण्याचा निर्णय घेतला। 1949 ते 1950 या कालावधीत त्यांनी जवाहरलाल नेहरू यांच्या शिफारसीमुळे कुष्ठरोग निदान आणि चिकित्सा यावरील अभ्यासक्रम पूर्ण केला। तत्कालीन समाजात कुष्ठरोग हे मागील जन्माच्या कर्माचे फळ समजले जाई, यामुळे त्यावेळी कुष्ठरोग्यांना वाळीत टाकले जायचे। जे का रंजले गांजले, त्यासी म्हणे जो आपुले, तोची साधू ओळखावा, देव तेथेची जाणावा। संत तुकारामांच्या ओवीतील या ओवींप्रमाणे बाबा आमटे हे तत्कालीन कुष्ठरोग्यांचे देव म्हणून त्यांच्यासाठी धावून आले। एकदा त्यांनी पावसात कुडकुडत भिजणारा एक कुष्ठरोगी पाहिला आणि त्यांना त्यांची दया आली आणि ते त्याला घरी घेऊन आले। त्याला पाहून त्यांच्या मनात भीती निर्माण झाली आणि सुरू झाले ते विचारांचे द्वंद्व। तेव्हापासून त्यांनी कुष्ठरोग्यांची सेवा करायला सुरुवात केली। त्यांनी या आजाराबद्दल जागरूकता करण्यास सुरुवात केली आणि लोकांना त्याची लक्षणे, प्रतिबंध कसा करायचा याची माहिती देण्यास सुरुवात केली। यात त्यांच्या पत्नी साधना यांनीही त्यांना यात सोबत केली आणि सर्वच प्रसंगात त्यांच्या पाठीशी खंबीरपणे त्या उभ्या राहिल्या। त्यांनी इसवी सन पूर्व 1952 साली वरोड्याजवळ आनंदवन या आश्रमाची स्थापना केली। येथे आजही कुष्ठरोगी निराधार यांची सेवा करण्यात येते। 176 हेक्टर क्षेत्रात पसरलेले हे आनंदवन, येथे सर्व धर्म आणि सर्व थरांचे लोक एकत्र राहतात। केवळ कुष्ठरोगीच नाही तर अंध, अपंग, मुकबधीर यांसाठी देखील येथे शाळा आहेत। बाबांनी त्यांच्या जीवनकाळात अनेक निराधार रोगी, दिव्यांग आणि प्राणीमात्रांची सेवा केली। महाराष्ट्रातील आनंदवन सामाजिक विकास प्रकल्प हा जगभरात प्रशंसेचे पात्र ठरलाय। याची दखल घेत बाबा आमटे यांना पद्मश्री, रमन मॅक्सेसे, पद्मविभूषण यांसह विविध तब्बल 20 पुरस्कार देऊन गौरवण्यात आलाय। श्रम ही श्रीराम हमारा असे म्हणणाऱ्या बाबा आमटे यांचा 9 फेब्रुवारी 2008 रोजी वरोडा येथील निवासस्थानी रक्ताच्या कर्करोगानं निधन झालं। आजही त्यांची मुले सुना त्यांच्या पावलावर पाऊल टाकत त्यांचे कार्य अविरतपणे पुढे चालवत आहेत। थोर समाज सुधारक, स्वतंत्र सेनानी बाबा आमटे यांना त्यांच्या जयंतीनिमित्त शतशः प्रणाम। आज बाबा आमटे यांच्या जयंतीनिमित्त
गुगलनेही त्यांना मानवंदना दिली आहे. धनश्री कलाल, दक्ष पोलीस न्यूज, नाशिक.